कथा काल्पनिक आणि मनोरंजनासाठी बनवलेली आहे. सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही याची नोंद घ्यावी. मागील 3 भाग जर आपण पाहिले नसतील तर ते आत्ताच पहा, कारण की ते पाहिल्याशिवाय तुम्हाला या कथेची मजा येणार नाही. शिवाय या कथेचं रहस्यही तुम्हाला समजणार नाही. पण एक सूचना, मागील काही दिवसांपासून कोरोनाची परिस्थिती ही पुन्हा गंभीर झालेली आहे. म्हणूनच आपण सर्वांनी आपली काळजी घ्या. शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नका. सॅनिटायझरचा वापर करा. मास्क नक्की घाला. आणि आता आपण पाहूया पनवेल ते सातारा, द जर्नी एंड्स हिअर. इकडे बसने देखील वेग घेतला होता. सातारा देखील 1 तासामध्ये येणार होता. बस ही आता घाटामधून जाणार होती. विठोजी काका सम्राटला बोलत होते, तुला खरंच भीती नाही वाटली का रे? आणि सम्राट बोलत होता, काका खरं सांगायचं तर भयानक कथा होते तिन्ही, पण मी माझ्या मनावर ताबा मिळवला आणि तिन्ही कथा ऐकल्या. सम्राट मनातल्या मनात हसू लागला. तसं विठोजी काका आता समोर बघू लागले. एक प्रकारे ते सम्राटची नजर चुकवत होते. विठोजी काकांनी आपल्या घड्याळामध्ये बघितले. नीट दिसत नव्हते, पण त्यांना अंदाजे समजले की 2 वाजलेले आहेत. आणि इकडे सम्राट बोलला, काका 3 भयकथा ऐकल्या, पण नेमकी आपला मुद्दा थांबलाच ना हो. म्हणजे मला काही समजलं नाही, विठोजी काका बोलले. तसा सम्राट बोलला, काका भूता असतात की नाही? सम्राटने हा प्रश्न विठोजी काकांना पुन्हा विचारला. तसेच विठोजी काका हे पुन्हा समोर बघू लागले. सम्राटने एकदा जोरात विचारले, काका अहो काय झालं, बोलाल? मगाशी तर आपण खूप मोठमोठ्याने बाता करत होता, झालं तरी काय? इकडे विठोजी काका बोलू लागले, काही नाही रे बाळा, आपला प्रवास फार चांगला झाला. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटते की आपण पुन्हा पुढे कधी प्रवास करू नाही शकणार. तसा सम्राट हसतच बोलला, ठीक आहे काका, तुम्ही मला आत्तापर्यंत 3 भयकथा सांगितल्या, आता मी तुम्हाला एकच भयकथा सांगेल. पण तुमच्या जीवाचं बरं वाईट काय होईल ते मी नाही सांगू शकणार. मंजूर आहे का काका? तसे विठोजी काका सम्राटला बोलले, जशी तुझी इच्छा, सांग मला ती भयकथा. आणि सम्राट ती भयकथा सांगू लागला. नुकताच गावामध्ये एक लग्न झाले होते. हे लग्न गावातल्या सर्वात प्रिय व्यक्ती म्हणजेच अशोकचे होते. गावकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या खर्चाने लग्न लावले होते. याचं कारण असे होते की अशोक हा आधीपासूनच अनाथ होता. लग्न पार झाले. गावकरी अशोकसाठी फार आनंदी होते. अशोक हा भोळा आणि मायाळू स्वभावाचा. लग्नानंतर ललिता देखील आपल्या नवऱ्याप्रमाणेच गावकऱ्यांची लाडकी झाली होती. याचं कारण असं की गावात कोणालाही आजार किंवा ताप आला तर ललिता त्यांना काढा देत असे. त्याचबरोबर काही वनस्पतींची औषधे देखील देत असे, तेही मोफत. गावकऱ्यांची इच्छा असली तरच ते त्यांना पैसे देत असे. सगळ्यांना आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटत असे की अशोक ही लहानशी शेती करून आणि इकडे ललिता सगळ्यांच्या आजारावर मदत करून थोडेफार का पैसे होईना पण ते घरी येत होते. पण यांच्या घरी श्रीमंती वाढायला लागली होती. एके दिवशी अशोकने ललिताला सांगितले की आपण घर साफ करूया. ललिताने याचा विरोध केला. अहो राहू द्या, तुम्ही का करताय ते सगळं, तुम्ही रोज थकतात. पण अशोकने ललिताचे काही ऐकले नाहीत. तोही बोलला, अगं राहू दे, तूही रोज त्रास घेतेस, जा बस. ललिताचा विरोध असून देखील अशोक हा घर साफ करायला लागला. साधारण काही वेळाने अशोकला असे काही भेटले जे पाहताच तो थक्क झाला. अशोक घाबरला आणि अशोक जोरात बोलला, ललिता इकडे ये, ललिता काय? इकडे ललिता ही दबक्या पावलाने आली. ललिताला माहित होते की तिकडे काय होते. अशोक बोलला,
अगं हे काय आहे ललिता, असं का केलंस? तू हे का वापरतेस? तुला माहिती आहे किती भयानक आहे? आणि ललिता बोलली, अहो माफ करा मला, माझी चूक झाली, यापुढे असं होणार नाही. पण हे मी सगळं आपल्यासाठी आणि गावकऱ्यांसाठीच केलं होतं. कारण की त्या पेटीमध्ये काळ्या विद्येचे पुस्तकं होते. अशोकने ललिताकडनं वचन घेतले की यापुढे तू कधीही हे पुस्तक वापरणार नाही काळ्या विद्येचा सहारा घेणार. साधारणच 5 वर्ष झाली त्या गोष्टीला. ही त्या अशोकच्या घरची परिस्थिती ही थोडी बिकट होत चाललेली. अशोक हा काही कामानिमित्त बाहेर गावी गेला होता. रात्रीचा त्याला येणारा बहुतेक उशीर होणार होता. इकडे ललिता ही आपल्या कामांमध्ये मग्न होती. त्यांचे बाळही आता 5 वर्षाचे झाले होते. अशोक अचानकच घरी आला. त्यांनी दार उघडले तर अशोकने समोरचे दृश्य पाहताच तो थक्क झाला. त्याचे हृदयाचे ठोके वाढले. तो जोरात ओरडला, ललिता! इकडे ललिता ही आपला काळा जादू करण्यात मग्न होती. ललिताने तिच्यासमोर हाडांचा सापळा ठेवला होता, तोही वेगवेगळा करून. त्याच्यावर हळद कुंकू लावले होते. ललिताच्या बाजूला त्याचे 5 वर्षाचे बाळ झोपले होते. दुसऱ्या बाजूला एक जिवंत कोंबडा होता. समोरच एक सुरी. ललिता इकडे बोलली, हे भूतांच्या राजा, आमच्याकडनं काही चूक झाली असेल तर ती माफ कर. माझ्याकडून ही बळी स्वीकार. ललिताने आपले हात हे कोंबड्यावर लावले आणि नंतर सुरी घेऊ लागली. अशोकला समजले की पुढे काय होणार होते. अशोक पुन्हा एकदा बोलला, ललिता! ललिताने मागे पाहिले. तिचे दृश्य एवढे भयंकर होते की अशोकला देखील काही काळ धक्का बसला. ललिताने हिरवी साडी घातली होती. कपाळावर गोल मोठे कुंकू, केस मोकळे सोडले होते, नाकात नथ. तसा अशोक पुन्हा बोलला, ललिता अगं काय आहे, तू मला वचन दिलं होतंस ना? पण ललिता आपल्या त्या पूजेत मग्न झाली. पण पुन्हा अशोक बोलला, अगं ललिता काय चाललंय हे? तशी ललिता बोलली, अहो थांबा, माझ्यावर विश्वास ठेवा. ही पूजा संपन्न होताच आपल्या घरी पैशांची भरभराट होईल. आपल्या बाळाचं आयुष्य फार वाढेल. आपला विचार करा. तुम्ही आजपर्यंत गावकऱ्यांचा विचार केला, पण अशोकने ललिताचे काही ऐकले नाही. इकडे अशोक हा ललिताला समजवतच होता. शेवटी ललिता बोलली, हे बघ, तुला सांगितलेलं समजत नसेल तर ऐक जरा. माझ्या विद्येच्या मध्ये येऊ नकोस अशोक. अशोक हे ऐकताच स्तब्ध झाला. ललिताने मंत्र पुटपुटत चाकू घेऊन आपला हात वरती केला आणि ती कोंबड्याच्या गळ्यावर वार करणार एवढ्यातच अशोकने तिचा हात पकडला आणि लांब केला. तसंच ललिता रडत बोलली, भूतांच्या राजा, मला माफ कर. मला ही बली ही देता आली नाही. इकडे ती जोरजोरात रडू लागली आणि अशोकला बोलली, अरे अशोक, तू हे काय केलंस? या विद्येने आणि या पूजेने मी आपल्या बाळाचे आयुष्य वाढवले असते. आपल्या बाळासाठी तरी तू असं का केलंस? अशोकला तिचं काही एक पटलं नाही. दोघांमध्ये बाचाबाची झाली. शेवटी ललिताने आपल्या बाळाला उचलले आणि घराच्या बाहेर निघू लागली. आणि ती जाताना बोलली, अशोक, तू आज जे काही केलंस ते बरं नाही केलंस. तूने आपल्या बाळाचा विचार नाही केलास. आणि ललिता तिथून निघून गेली. ललिता तिथून जाताच अशोक ती काळ्या विद्येची पुस्तकं पाहू लागला. अशोकने त्या पुस्तकांमध्ये 5 आकडा हा साधारण 6-7 वेळा पाहिला होता. हेच दृश्य हाडांच्या त्या सापळ्यासमोर देखील होते. 5 आकडे हे 3 वेळा लिहिले होते, तेही तांदळावर. अशोकला याची काही कल्पना नाही लागली. साधारणच 25 वर्ष झाले होते या घटनेला. अशोकची परिस्थिती जशी आधी होती तशीच आत्ता देखील. पण ललिताची परिस्थिती ही आता वेगळी झाली होती. तिने गावामध्ये एक मोठे घर बांधले होते. गावामध्ये आता ती आजारी लोकांना बरे करत असे. हे कमी होतं की काय, तर आता ती भूत पिशाच यांना देखील पळवून लावत असे. ललिताचे नाव देखील आता चांगलेच मोठे झाले होते. बाहेर गावांमधनं व्यक्ती हे त्यांच्याकडे उपचार करण्यासाठी येत असे. इकडे ललिताच्या मुलाने देखील तिच्यावरच हात मारला होता. अगदी हुबेहू
तो दुसरी ललिता झाला होता. ललिता आपल्या कार्यविद्येमध्ये आता चांगलीच माहेर झाली होती. ललिताने आपल्या मुलाला शिकायला देखील हे शहरामध्येच पाठवले होते. तिच्या मुलाचे देखील शिक्षण आता पूर्ण झाले होते. एक दिवस ललिताने त्याच्या मुलाला आपल्या बाबांबद्दल सांगितले. ललिताने सांगितले की जर तुझ्या बाबांनी मला साथ दिली असते तर कदाचित आज परिस्थिती अजून वेगळी असते. आपण अजून श्रीमंत असतो आणि तुला तुझ्या बाबांचे प्रेम देखील भेटले असते. पण बहुतेक तुझ्या बाबांना तुझ्यावर प्रेम नव्हते. आणि इकडे ललिता रडू लागली. ललिता बोलली, बाळा, आज मी तुला जे सांगते ते नीट ऐक. आता माझं शरीर माझी साथ नाही देत. साधारण आजपासून 25 वर्ष झाले मी नेहमी कोणाची ना कोणाची बळी देत असते. हो आई, ते माहिती आहे. तू कोंबडा, बकरी यांची बळी देतच असते, तिचा मुलगा बोलला. त्याच वेळेला ललिता बोलली, नाही बाळा, या सगळ्यांव्यतिरिक्त देखील मी अजून बळी देत असते. ती बळी मनुष्यांची असते. काय आहे? हो बाळा, हे खरंच आहे. 25 वर्षापासून मी कोणत्या ना कोणत्या मनुष्याची बळी देत असते. यामुळेच आपला भूतांचा राजा आणि काळ्या देवतांचा राजा हा आपल्यावर प्रसन्न होतो. म्हणूनच आपल्या घरी भरभराट पैसा येतो. तिच्या मुलाला आश्चर्य वाटले. तिचा मुलगा तिच्याकडे पाहतच होता आणि ललिता बोलली की बाळा, आता ही प्रथा तुला चालवायची आहे पुढे. जर तुला असं वाटत असेल की तुझ्या आईचं आयुष्य वाढावे, तुझं आयुष्य वाढावे, आपल्या घरी असाच पैसा यावा, म्हणून तुला आज मनाची तयारी करावी लागेल. उद्या पहाटे सकाळी 4च्या आत तुला कोणाची ना कोणाची बळी द्यावीच लागेल. बळींची संख्या जेवढी अधिक तेवढेच आपल्याला फायदा अधिक. वचन दे, वचन दे बाळा. तेवढ्यात त्या मुलाने देखील आपल्या आईला वचन दिले की आई, काही हो, तुला दिलेलं मी वचन पूर्ण करणार. मी बळी घेणारच. हे सगळं दृश्य खिडकीमधून लपून श्रवण रेकॉर्ड करत होता. श्रवण गावचाच एक व्यक्ती. इकडे ललिता बोलली की मी पूजा अर्चना करण्यात मग्न असेल, पण मला काही कल्पना दे की तू ह्यावेळेला कोणाचा तरी बळी घेत आहेस. दोघांचे बोलणे झाले. साधारण आता रात्रीचे 9:30-10 वाजले होते. तिचा मुलगा हा बोलणं झाल्यानंतर 5 ते 6 तासांपासून हा एका अदृश्य ठिकाणी गेला होता. ते कुठे गेला होता हे ललिताला देखील माहीत नव्हते. इकडे ललिताने आपली पूजा करण्याची व्यवस्था केली. लिंबाचे गोल मोठे चक्र काढले, त्यामध्ये बसली. हळद कुंकू यांनी खोपडी रंगवली. त्याच कायविद्याचं ते पुस्तक घेऊन ती मोठमोठ्याने मंत्र बोलू लागली. साधारण काही काळानंतर ती त्या जागेवरनं उठली आणि तिच्या मुलाला फोन करू लागली. हा बाळा, काय झालं? सगळं बरोबर तर झालंय ना? तिच्या मुलाने उत्तर दिले, आई, काही काळजी करू नकोस, सगळं अगदी व्यवस्थित झाले. आई, आज 1, 2, 3 असे बळी नाहीत, तर तब्बल 20-25 बळी हे मी देणार आहे. तिची आई ही खुश झाली होती. अर्थात तिच्या मनात नकारात्मक भावना होत्याच. इथे तिने काही वेळाने पुन्हा मंत्र बोलायला चालू केले. इकडे पाऊस पडू लागला होता. विजेंचा कडकडाट होऊ लागला होता. दृश्य एवढे भयंकर वाटत होते. असे वाटत होते जणू काय त्या घरी तो भूतांचा देवताच येणार आहे. काळ्या जादूनी ते घर मंतरलेलं होतं. आणि त्याच वेळेला गावकऱ्यांचे तिकडे येणे झाले. 50 ते 60 गावकरी हे तिकडे रागात आले होते. सगळ्यांचं हेच बोलणं होतं की ललिताने जे केले ते फार वाईट केले. श्रवणने ती पूर्ण रेकॉर्डिंग ही गावकऱ्यांना दाखवलेली होती. तसंच एका गावकऱ्यांनी सांगितले, ए बाई, तुने आजपर्यंत जे केलेस ते चुकीचं केलेस. निघ इथून, उठ, हे गाव सोडून जा. तशीच ललिता बोलली, हे बघा, शांत राहावा, माझ्या पूजाच्या मध्ये येऊ नका, याचा परिणाम फार वाईट होतील. पण ललिताचे ह्यावेळेला कोणी ऐकणार नव्हते.
अगदी गावातील स्त्रिया देखील आले. जबरदस्तीने तिला ललिताला तिथून उठवले. ललिता इथे जोर जोरात बोलवती, सोडा मला, मला जाऊ द्या. इकडे पोलिसांना देखील फोन केला होता. ललितांच्या तिकडच्या महिलांवर हातापायी झाली. ललिता पळत पळत त्या चक्रामध्ये येऊन बसली. ललिताने आपल्या मुलाला पुन्हा फोन लावला. बाळा, बाळा ऐक, माझं काही खरं नाही. इकडे गावकरी फार संतपलेले होते. मागचीच एक बाई बोलली, याच बाईनी माझ्या मुलाची हत्या केली. तिला बळीच्या नावावर तिला मारून टाकले. गावकरी इथे फार संतपलेले होते. आणि इकडे ललिता बोलली, बाळा, कदाचित आज माझे वासने खरे नाहीत. मी तुला भेटेल की नाही मला सांगता येत नाही. तू तुझ्या आईची इच्छा पूर्ण कर बाळा. तेवढ्यात मागून मारण्याचा आवाज येऊ लागला. तुझ्यामुळेच गेलं सगळं, तुझ्यामुळेच माणसं मेली. गावकऱ्यांनी ललितावर वार केला. तिकडच्या महिलांनी ललिताला चांगलेच मारले होते. इकडे मुलगा हा फोनवर सगळं काही ऐकत होता. तसंच फोन कट व्हायच्या आत ललिता बोलली, बाळा, मला पुन्हा जिवंत करायचं असेल तर असेच बळी घे, तेही 5 वेळा, सलग 5 वर्ष. इकडे फोन हा कट झाला. तिच्या आईच्या सांगण्याप्रमाणे तिच्या मुलाने त्याचे काम केले होते. तिचा मुलगा हा मुंबईला आला होता. आपल्याच काही मित्रांना गाव दाखवण्याच्या बहाणे तो त्यांना गावी घेऊन येणार होता. साधारण अर्धा प्रवास हा त्यांनी पूर्ण केला होता. त्या मुलाच्या मनात एकच होते की आपली आई ही पुन्हा येऊ शकते. तसंच त्याला गावच्या इतर मित्रांकडनं समजलं की गावकऱ्यांना हे सगळे कृत्य समजले. आणि त्या क्षणी पोलीस यायच्या आधीच गावकऱ्यांनी तुझ्या आईला बेदम मारहाण केली आणि तिचं तिथेच निधन झालं. तो फार चिडला होता, फार संतापला होता. बस ही आता घाटात आली होती. अगदी एक वळण घेणार त्या क्षणी तो मुलगा उठला आणि पळत जाऊन ड्रायव्हरचा गळा कापला. ती बस अपेक्षाप्रमाणेच वेळेवर वळण न घेता आल्याने ती खाली दरीत कोसळली. इकडे तो मुलगा कसाबसा जिवंत राहिला होता. पण इकडे 20 ते 25 जण हे मृत पावले होते. त्या बसनी भयंकर पेट घेतला होता. साधारण 1-2 जण हे तिथून पळून जाण्याचं बघत होते. त्यांच्या अंगात ताकद नव्हती म्हणून त्या मुलाने त्यांच्या डोक्यावर दगड ठेचून त्यांना मारले. त्या मुलाचे प्राण आता कोणत्याही क्षणी जाणार होते. तोही हळूहळू रक्तबंबाळ होऊ लागला होता. म्हणूनच त्याच ठिकाणी त्यांनी खोदकाम केले आणि आपल्या शरीराचा डावा हात कापून तिकडे त्यांनी एक खड्डा खोदला. त्यामध्ये त्यांनी गाडले. तो खड्डा बुजवला आणि तिथूनच लांब येऊन हसू लागला. आता बघतोच मी मेल्यानंतर देखील मला कोण थांबवतं. आई, तू काळजी करू नकोस. या गावकऱ्यांनी तुझा जीव घेतला ना, पण तुझा मुलगा इथे मेला जरी असला तरी या पृथ्वी लोकवर असणार. सांगितल्याप्रमाणे दरवर्षी मी कोणाची ना कोणाची बळी देत जाईल. 5व्या वर्षी ती अंतिम बळी घेऊन मी तुला पुन्हा जिवंत करेल. आणि तिकडेच तो जमिनीवर कोसळला. बाप रे, फार भयंकर घटना होती. विठोजी काका बोलले. तसा सम्राट बोलला, त्या मुलाचे नाव माहिती का काय होते? त्या मुलाचे नाव. तसंच विठोजी काकांनी त्या क्षणी शब्द कापला आणि बोलले, त्या मुलाचं नाव सम्राट होते. आणि तो सम्राट दुसरा तिसरा कोणी नसून तूच आहे सम्राट. विठोजी काकांनी आपली नजर खाली टाकली. त्यांच्या बॅगेतून पेपर काढला आणि बोलू लागले, हा घे पेपर. साधारण आजपासून 5 वर्ष आधीचा आहे. या पेपरामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, घाटाजवळच्या दरीमध्ये कोसळून 26 लोकांचा जीव गेला आहे. तुझे नाव आणि फोटो अगदी स्पष्ट दिसत आहे सम्राट. मला हे देखील माहिती आहे, ही बस आणि हे इतर व्यक्ती ही तुझीच एक चाल आहे. लोकांना भास भेटावा म्हणूनच तू सगळं करतोस.
बसमध्ये आता पूर्णपणे शांतता पसरली होती आणि अचानकच ओळखलत मला? तू ओळखलत विठोजी? पण मला एक सांग, तू स्वतःहून मरणाच्या दारात का आलास? सम्राटने प्रश्न विचारला. तसेच विठोजी काका सांगू लागले, आमच्या गावच्या हितासाठी मला हे करावे लागले. मी देखील तुझ्या आईसारखाच या अदृश्य शक्तींचा वापर करत असे, पण ती दैव्य शक्ती तुझ्या आईने वापर हा स्वार्थासाठी केला आणि त्याचमुळे ती गेली. 4 वर्ष झाली याच तारखेला गावातलं कोणी ना कोणी मरण पावतं, तेही एकाच ठिकाणी. मरण्याच्या आधी जेव्हा तू फोन ठेवलास तेव्हा तो फोन कट झालाच नव्हता. सर्व गावकऱ्यांनी ऐकलं होतं की तू काय शपथ घेतली होती. तू शपथ घेतली होती की मी प्रत्येक वर्षी याच दिवशी याच तारखेला कोणाचा ना कोणाचा वय देईल. सलग 5 वर्ष मी असं करेल आणि आईला जिवंत करशील. सुरुवातीला गावकऱ्यांनी याला गांभीर्याने घेतलं नाही, पण मागील 1-2 वर्षांपासून काही गावकऱ्यांच्या नजरेस तू पडला. तू हायवेवर उभा असायचा. सम्राट, तुझं दुर्दैव एवढे की तुझ्या समोर हा विठोजी आहे. यावेळेला तू कोणती बळी नाही घेऊ शकणार. म्हाताऱ्या, स्वतःहून मरणाच्या दारात आलास आणि तू मला माझ्याच ठिकाणी शिकवणार का? तू खूप मोठी चुकी केली आहेस. सम्राट हसू लागला. अचानक एक मोठा अंधार हा बसमध्ये पसरला. सगळे अदृश्य झाले. केवळ सम्राट आणि विठोजी काका हेच बसमध्ये होते. विठोजी काकांची नजर पुन्हा सम्राटकडे गेली तर सम्राटचा चेहरा पूर्णपणे रक्तबंबाळ झाला होता. सम्राटचे होठ हे अगदी लाल भडक, त्यातून रक्त गळत होते. चेहऱ्याचा अर्धा मांस हा लटकत होता. कपडे फाटलेले होते. थेंबान थेंब त्यातून रक्त पडत होते. डोळे जणू नाहीसे झाले होते. तोंडापासून पायापर्यंत पूर्णपणे रक्ताने माखलेला होता. पण सम्राटचा एक हात यावेळेला अदृश्य होता. सम्राट हसू लागला आणि त्याच क्षणी तो अदृश्य झाला आणि बस ही दरीत कोसळू लागली. विठोजी काकांनी देवाचे नाव घ्यायला चालू केले. मोठमोठ्याने मंत्र बोलू लागला. बस ही दरीत कोसळली. विठोजी काका देखील आता घायाळ झाले होते. बस दरीत कोसळताच ती अदृश्य झाली. विठोजी काका आता जमिनीवर पडले होते. सम्राट हसतच बोलू लागला, म्हाताऱ्या, आज तुझं मरण निश्चित आहे. आज तू मेलास. काल इकडे मृत्यूच्या दारी. विठोजी काका बोलू लागले की आज तू कायमचा मुक्त होणार आहेस. मी तुझे स्वप्न पूर्ण नाही होऊन देणार. काही गावकरी तिथे जमले होते. विठोजी काकांची नजर त्यांच्यावर गेली आणि विठोजी काकांनी विचारले, झालं का रे पोरांनो काम? तुम्हाला भेटलं का ते? ते म्हणजे सम्राटचा हात, जो त्यांनी मरण्यापूर्वी कुठेतरी काढला होता. सम्राट इकडे हसत होता. सम्राटने आता गोल चक्र काढले. हुबेहू आपली आई जशी करायची तशीच. त्या गोल चक्रामध्ये तो बसून मंत्र बोलू लागला. त्याने आपला हात मोठा केला. काही अंतरावर असलेल्या विठोजी काकांना घेतले आणि त्या चक्रामध्ये टाकले. त्या क्षणी काही गावकरी विठोजी काकांना सोडवायला आले, पण सम्राटची नजर पडताच ते गावकरी लांब फेकले गेले. आज तुझी कोणत्याही प्रकारची शक्ती तुला वाचवू शकणार नाही. तू काही कर विठोजी, पण तू आज इथून जिवंत जाणार नाही. तू माझा 5वा बळी ठरणार. अर्थातच विठोजी काकांकडे केवळ 1.5 तास होता, किंबहुना त्यापेक्षाही कमी. सम्राट आता हा विठोजी काकांचा बळी देणार होता. जर असे झाले तर त्याची ती मेलेली आई ही पुन्हा जिवंत होणार होती. ती जिवंत झाली तर कदाचित ती सगळ्या गावकऱ्यांचा जीव घेईल.
विठोजी काकांना सम्राटने एकदम घट्ट पकडले होते. त्यांचं हालणंही जवळपास नामुमकिन होतं. हा प्रवास, ही जर्नी इथेच संपली होती. पण पुढचा प्रवास हा सुरू झाला होता. तो विठोजी काकांचा मृत्यूवर होता. सम्राट मोठमोठ्याने मंत्र बोलू लागला आणि विठोजी काकांना आपल्या हाताच्या जोरावरच उलटा टांगला. सम्राटने काही मंत्र पुन्हा बोलले आणि त्याच्या हातामध्ये एक मोठी सुरी आली. कदाचित विठोजी काकांचा बळी देण्यासाठीच. या कथेतून आपल्याला धक्कादायक गोष्ट समजली. सम्राट हा मनुष्यरूपी जरी असला तरी तोच एक आत्मा होता. विठोजी काका हे सम्राटच्या तावडीतून आता कसे सुटतील? विठोजी काकाच हे सम्राटचा 5वा बळी बनतील. आणि तसं झाल्यास सम्राटची ती क्रूर शैतानी आई ही पुन्हा येईल. सम्राटला कसं थांबवता येईल? हे सर्व जर तुम्हाला ऐकायचं असेल तर आवर्जून पहा पनवेल ते सातारा द एंड. कथा आवडली असेल तर लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. चॅनलला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या मेलमध्ये नक्की सेंड करा. भेटूया पुढील भागामध्ये.